ही नवीन कापण्याची पद्धत हा पाटलांगडे. चला तरी आता भातातला भुसकाट झोडतात दोघा जण. जोडा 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 अकडे कापतात पवारांपासून. हे बघा आम्ही आता भाकरी इली नाश्ता आधी करूया. आधी बाकीचा राहू आधी. या वारेऊसाठी भात सुकत घातलेला जोडलेला आता झोडणार. आता ती भाकरी आणि भाजी आणि भाकरी आधी मेकाऊ ये. एक भरा नाही तसेच केले नाही वर्षान केले रे भाजी. या भाकरे होय होय याच्या ये भाकरी खाऊ. त्यांका बोलावता पण ही भाकरी खाऊ येतच नाही. त्यांना नको खाऊन मॉ पिली. काप पडले नाही बघूया. भात कापतस तर दाखवू का ना भात कशी कापतात. हा हा ही बघा पाटलीन भात कापता. कापण्यात एक नंबर आयचो. हो पाटील हा डान्स तुमचा एकदा अकडे येऊन नाचा. पुढे यावा हो कळत हो पुढे यावा. मग ही नवीन कापण्याची पद्धत हा पाटलांगडे. ते भारीच हे भारी आहेत पाटील. तो नवीन पद्धत आहे भात कापण्याची. नवीन मशीन नवीन मशीन आहे. आणि अकडे अजय सरलो सुकत घालता. अजय अजय गाडी काय काम करतात. आज तशी मोपत मंडळी मळवशेत. बघितलंस ना पाटलांनी कसा भात कापतात ते. यावा भाकरी खाऊ केव्हा. अरे यावाकडे चाय केव्हा आता या. जो पुरणपोळी वालो माणूस आहे का पुरणपोळी चांगल्यापैकी जमते. त्याच्यात घाला बावल्याने ह्या टाकल्या ना पुरणपोळी कोणते करूचे असले तर तान हो हळवड अशी दाखवायची आहे ना. हे बघ भाकरी खाती घात. चला तर आता तुम्ही पण भाकरी खाऊ का. आम्ही खात आहो. कसली भाजी आहे गो. मुगाची आणि भाकरी या जेव्हा. हीच घरी आमच्या कोकणातली मजा ना. ही बाई ही चावताळची वाय जरा चाय पिऊ देत ना त्यांना. 5 मिनिटात धीर धरवत नाही का. ही शेती करताना भात बीत कापताना ही खरी मजा असता. 2 पापलेटा घेत काय तुका कुणकी फुगली की पैसे द्यायचे होते. माझे पैसे नव्हते पापलेला घेऊ. काढायची जरा. माझे पैसे नाहीत आताशे. मग होय ना नानू पैसे मी कामाक जातोय वर्षाच्या 12 महिने. महिन्याच्या 365 दिवस कामाक जाणारे रडत. मी म्हणातो पावसात ढोरा लागतं आणि उन्हाळ्यात वांडर लागतय. ह्यांका सांगा का हो कोण नंदो कामाक चाललो. तो हेल्मेट भारीच बांधला रे कपाळा.
चला तर आता बबलो भात कापता थंय जाऊया. फवारणीची वाट जरा बोंबट असतं तिची. अरे काय रे, काय बांधल्या ना कोणी चिमणेन कया? बाबू ये तू असं काढ आणि वाकडी करून काढ अंडी होती. ह्यो बघा चिमणेन घरटो बांधलाय ना. बुतूर अंडी पण आहेत. विणकाम बघा कसा केलेला आहे. एवढीशा चिमणीन सोडा तर रवा देते का हेच, नाही तर चिमणी येऊची नाही परत. हलवता नाही. कापलास पवार असत्याचा एवढ्यात झालो असतो कापून. मग हे भात बरा रे, बारीक एकदम. खजारी भैया ना या तृप्ती खालीच्या कोपऱ्यांची सोच गेली ना. काम पुरा आला. खय निघले नाही ते पोल. काय माहिती खय नेत होते ते.